खरं तर आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी जी काय काल स्टेटमेंट दिली आहे सिंधुदुर्गाच्या आरोग्य यंत्रणेबद्दल, ती साफ खोटी आणि धाटकांड आहे. आणि खरं तर त्यांच्यापर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेबद्दल एकदम करेक्ट माहिती पोहोचवली गेली नाही, म्हणून त्यांनी ती स्टेटमेंट मला वाटतं दिली आहे. बरीच रिक्त पदं प्रत्येक पीएचसी असेल किंवा उपजिल्हा रुग्णालय असतील, जिल्हा रुग्णालय असतील, तिथे रिकामी आहेत आणि ती पदं भरण्यासाठी शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि युवासेना हे सातत्याने प्रयत्न करत आहेत. ही पदं लवकरात लवकर भरण्यासाठी आम्ही पाठपुरावा करतोय, आंदोलनं करतोय. पण पालकमंत्री म्हणा किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी आमदार असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील आणि त्यांचे जे घटक पक्ष आहेत युतीतले, त्यांचे पदाधिकारी असतील, हे यांनी हा पाठपुरावा खरं तर केला पाहिजे होता आणि सिंधुदुर्गातल्या जनतेला न्याय मिळवून दिला पाहिजे होता. पण त्या पद्धतीत काम न करता कुठेतरी बाकीच्या गोष्टींकडे लक्ष डायव्हर्ट करायचं काम हे सत्ताधारी पक्ष करत आहे. बऱ्याच रुग्णालयात भूलतज्ञ नसतील किंवा टेक्निशियन नसतील. आता देवगडचं उदाहरण तुम्ही घेतलं तर देवगडची रक्त तपासणीची जी लॅब आहे ती खूप चांगल्या दर्जाची उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातली किंवा मागच्या युती सरकारच्या काळात चांगल्या पद्धतीत मंजूर करून आणलेली ती अद्ययावत लॅब असताना त्या ठिकाणी टेक्निशियन नसल्यामुळे त्या ठिकाणी रक्ताच्या चाचण्या ह्या व्यवस्थित केल्या जात नाही आहेत. त्यानंतर तुमचं त्या ठिकाणी 10 ते 12 ब्लडच्या पिशव्या त्या ठिकाणी राहतील, स्टोरेज होतील, याची देखील व्यवस्था आहे. पण तिकडे रक्ताची व्यवस्था होत नाही. जर एखाद्या पेशंटचं ऑपरेशन करायचं असेल किंवा एखाद्या महिलेची प्रसूती होणार असेल देवगड केंद्राला, तर रक्ताची गरज लागली तर ओरसवरनं रक्त आणावं लागतं. अशी अवस्था या ठिकाणी असताना जर तानाजी सावंत हे एक जबाबदार व्यक्ती, आरोग्यमंत्री महाराष्ट्राचे जर अशी स्टेटमेंट करत असतील तर ती चुकीची आहे असं आम्हाला वाटतं. माझं म्हणणं आहे की त्यांनी जे दुसरे पक्ष असतील किंवा शिवसेना असेल किंवा अजून आमचे इतर घटक पक्ष असतील महाविकास आघाडीतले किंवा कोणी सामाजिक कार्यकर्ते या गोष्टीवर जर आवाज उठवत असेल तर त्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. त्या कुठेतरी दहशतीवर किंवा ह्या मिटवण्याचा प्रयत्न न करता त्याची सत्यता पडताळून बघून खरंच लोकांना आता ह्या आरोग्य यंत्रणेची गरज आहे. सर्वसामान्य माणसाला खाजगी रुग्णालयातून उपचार घेणं कठीण आहे. त्याच्यामुळे माझी अशी तानाजी सावंतांना विनंती आहे की त्यांनी कृपया सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आरोग्य यंत्रणेकडे लक्ष देऊन लवकरात लवकर ही जी काही रिक्त पदं आहेत ती भरण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला पाहिजे आणि सिंधुदुर्गातल्या जनतेला न्याय दिला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. परंतु आम्हाला वाटत नाही की त्यांना हे बाकीची गोष्टी खूप महत्वाच्या आहेत सध्याच्या या सरकारला आणि ते या आरोग्य यंत्रणेकडे जास्त बघतील असं आम्हाला वाटत नाही. तरी पण एक अपेक्षा करतो की त्यांनी हा आमचा आवाज ऐकून लवकरात लवकर या सगळ्या आरोग्य यंत्रणेकडे एक चांगली सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आरोग्य यंत्रणा सुस्थितीत आणण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. वाटत नाही. त्यांनी तात्पुरती जी पदं भरलेली ती पदं भरल्यानंतर सुद्धा देवगडची आरोग्य यंत्रणा ढासळलेलीच आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो की गेले काही दिवस मला सातत्याने वारंवार देवगड ग्रामीण रुग्णालयावर तक्रारी येत आहेत. मी वारंवार ग्रामीण रुग्णालयाच्या विटकर डॉक्टर असतील किंवा इतर डॉक्टर असतील त्यांच्या संपर्कात आहे. गेले 8 दिवस दिवाळीत तर 2 आठवडे डायलिसिस सेंटर त्यांचं बंद होतं आणि ज्या 8 रुग्णांना डायलिसिस सेवा देवगड ग्रामीण रुग्णालय जी देत आहे ते 8 पैकी 4 रुग्ण हे एक मशीन बंद पडल्यामुळे आठवड्यातनं 2दा त्यांचं जे डायलिसिस होत होतं त्यांना कणकवली किंवा बांबोलीला जाऊन करावं लागत होतं. आणि त्या संदर्भात मी विटकर डॉक्टरांशी संपर्क केला असता त्यांनी मला सांगितलं की एक मशीन बिघडली आहे आणि टेक्निशियन जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ती मशीन चालू होणार नाही. तोपर्यंत ती सोय डायलिसिस जो रुग्ण आहे डायलिसिसचा त्यांनी स्वतः करायची. जर एक डायलिसिसची मशीन रिपेअर करायला 8 दिवस 2 आठवडे जर जात असतील तर तुम्हाला या चित्रावरनं कळलं पाहिजे की आरोग्य यंत्रणा आपली कितपत ढासळलेली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.